आपली आजची जी रेसिपी आहे एकदम परफेक्ट, सोपी आणि हेल्दी अशी रेसिपी आहे. तर आपण आज करणार आहोत मिलेट ढोकळा. ढोकळ्यासाठी लागणारे सगळे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते आता आपण एक एक करून मिक्स करून घेणार आहोत. सगळ्यात आधी इथे अर्धा कप मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा कप इथे आपण नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. 2 टेबलस्पून एवढा बारीक रवा आहे. हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. इथे अर्धा कप एवढं दही घेतलेलं आहे, ते घालून घेऊया. दही घालून एकदा मिक्स करूया. अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. 1 टीस्पून एवढं किसलेलं आलं आपण घालणार आहोत. त्यानंतर अर्धा टीस्पून साखर, पाव टीस्पून मीठ घालायचे. सगळं मिक्स करूया. आता हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला 10 मिनटं बाजूला ठेवायचे. आपली 10 मिनटं झालेली आहेत. पीठ छान मिक्स झाले. जर इथे पाण्याची गरज वाटली तर थोडंसं पाणी घालू शकता, कारण जो रवा घातला होता तो फुलल्यामुळे कदाचित पाण्याची गरज थोडीशी लागेल. आपलं बॅटर रेडी आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला फ्रूट सॉल्ट घालायचं आहे. फ्रूट सॉल्ट ॲक्टिवेट करण्यासाठी अगदी जरासं पाणी. आताची जी प्रोसेस आहे ह्याच्या पुढची ही आपल्याला खूप फास्ट करायची आहे. हे सगळं नीट मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता हे पीठ कसं फुलतं आहे ते. आता एकीकडे आपण आपला कुकरचा डब्बा जो होता त्याला ग्रीसिंग करून तयार ठेवलेला आहे. आपलं स्टीमरमध्ये पाणी पण उकळतं आहे. ह्या भांड्यामध्ये आपण लगेचच हे बॅटर घालणार आहोत. थोडासा डबा जो आपल्याला हा आहे हा टॅप करून घ्यायचा आहे. थोडीशी मिरची पावडर स्प्रिंकल करूया. हे दिसायला खूप छान दिसणार आहे. आता हा डबा आपण स्टीमरमध्ये ठेवूया. झाकण बंद करूया आणि 12 ते 15 मिनटं आपल्याला हा ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. आपण उघडून बघूया. आता आपला ढोकळा मस्त झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती फुलला आहे तो. गॅस बंद करते मी. आता काढून घेऊया आणि थंड करण्यासाठी आपण बाजूला ठेवूया. ढोकळ्याची फोडणी आपण तयार करूया. आपण 2 टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण 1 टीस्पून त्यात राई घालणार आहोत. 1 ते 2 मिरच्या, थोडीशी कढीपत्त्याची पानं जी आपण तोडून घालायची आहेत. पाव टीस्पून एवढं हिंग घालूया आणि गॅस बंद करूया. गॅस बंद केल्यानंतर आपण ह्याच्यात 2 टेबलस्पून एवढं पाणी घालायचं आहे. 1 टीस्पून साखर, पाव टीस्पून एवढं मीठ घालायचं आहे. आता आपण पुन्हा गॅस ऑन करणार आहोत. बारीक गॅसवर साखर आणि मीठ विरघळेल असं छान मिक्स करून घ्यायचं. एक उकळी आली की गॅस पुन्हा बंद करायचा आणि आपली फोडणी तयार आहे. आपला ढोकळा थंड झालेला आहे. आता सगळ्या बाजूनी आपण तो सोडवून घेऊया आणि त्यानंतर आता हा डिशमध्ये काढून घेऊया. आपण नेहमी जेव्हा ढोकळ्याला फोडणी घालतो तेव्हा ती उलट्या बाजूला घालायची असते, कारण तिकडे जाळी सुटलेली असते आणि फोडणी आतमध्ये खेचली जाते. पण आज आता आपण इथे काय केलं आहे, वरती मिरची पावडर घातलेली आहे, त्यामुळे आपण वरून फोडणी घालणार आहोत. त्यासाठी काय करायचं आहे, आधी आपण ढोकळा कट करून घेऊया, म्हणजे ती फोडणी सगळी आतमध्ये छान जाईल. आता आपण ढोकळ्यावर फोडणी टाकून घेऊया. मस्त भरपूर असं खोबरं आणि कोथिंबीर घालायची आहे. आपला ढोकळा छान जाळीदार असा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपला मिलेट ढोकळा तयार आहे. सोपी रेसिपी होती की नाही? तुम्हाला मी नेहमीच सांगते की शिल्पा आहे तर सगळंच सोपं आहे. करून बघायची रेसिपी कशी झाली आहे ते मला कळवायचं सुद्धा आहे. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करायचं आहे.